अशा प्रकारे तयार झाली आहे आपली पुरणपोळी। ही बघा, एवढी मोठी पुरणपोळी। अशी सॉफ्ट आहे। हॅलो फ्रेंड्स, रीमा फूडीज मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी। ती पुरणपोळी कशा प्रकारे बनवायची ते आता आपण पाहूया। आज मी पुरणपोळी बनवणार आहे। त्यासाठी मी घेतली आहे अर्धा किलो चण्याची डाळ। ती 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि एका साईडला मी पाणी गरम करून ठेवलं आहे। पाण्यात बघा कशी उकळी आली आहे। ही चण्याची डाळ मी आता शिजण्यासाठी घालत आहे। ती अर्धा तास लागेल। अर्धा तासानंतर आपण बघायचं डाळ आपली शिजली आहे की नाही। सफेद फेस येतो, तर हा फेस आपण काढून घ्यायचा आहे। हा फेस आपण काढून टाकून द्यायचा। आता ही आपली डाळ शिजली। आता गॅस बंद करते, डाळ थंड करून मग वाटून घेणार आहे। आता ह्याच्यामध्ये टाकला हा मसाला आहे। बडीशेप, सूट आणि हिरवी इलायची सोलून घेतली आणि जायफळ ह्याची पावडर करायची आणि ह्याच्यामध्ये टाकायची आणि ही गूळ पण टाकून गरम करायचा आणि त्याच्यानंतर वाटण करायचं। त्याच्यामध्ये गूळ चेचून टाकला आहे। आता हे मसाला टाकून आता ही पावडर केलेली आहे। बडीशेप, जायफळ, इलायची ह्याची पावडर टाकते। आता हे मिक्स करून गरम करते। पेटवते, त्याच्यावरती टोप ठेवते डाळीचा। आता ही गरम करून घेते डाळ। आता 1 चमचा मीठ टाकते। आता हे सुकं करायचे, एकदम सगळं पाणी आटवायचं गुळाचं। हा, आता बघा ही सगळं पाणी ह्याच्यातलं आटलं, सुकं झालंय। आता याला थंड करून वाटायला घेणार आहे। मैद्याचं आणि गव्हाचं पीठ सम प्रमाणात घेऊन मी पुरणपोळीचे पीठ मळत आहे। त्याच्यामध्ये 2 चम्मच मीठ घातलंय चवीनुसार। अर्धा किलो मैद्याचं पीठ घेतलंय आणि अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलंय। 2 चम्मच तेल घालते पीठ मळताना, पुरणपोळी सॉफ्ट होण्यासाठी। आणि पीठ एक कठीण मळून घ्यायचं। हे बघा, अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे। पीठ असं कडक मळलेलं आहे मी। हे बघा, पीठ आता मळून झालेलं आहे। ह्याला मी 15 मिनिटं आता फुगण्यासाठी ठेवणार आणि नंतर मी पुरणपोळ्या लाटणार आहे। हे बघा, आता मी पुरण घेतलेलं आहे, गूळ आणि डाळीचं मिश्रण, आणि हे या चाळणीच्या साहाय्याने आणि या पेल्याने मी असं हे वाटत आहे। हे बघा, हे अशा प्रकारे वाटायचं आहे। बघा असं, हे बघा आपलं पुरण कसं वाटून झालेलं आहे।
हे बघा पुरण असं बारीक वाटायचं आहे. ही एवढा हुंडा घेतला पिठाचा. आता ह्याचे गोळे करून घेतले. आता वाटी करते ह्याची आणि त्याच्यामध्ये पुरण भरून पोळी लाटते. हे पुरण असं पण मिळवायचं. राहिलेलं थोडं पीठ काढायचं, नाही काढलं तरी चालतंय. असं दाबायचं आणि पोळी लाटायची. हलक्या हाताने लाटायच्या. दोन्ही साईडनं पोळ्या लाटायच्या. एक साईडनं नाही लाटायची. एक साईडनं लाटले तर चपातीसारखी होईल. गॅस पेटवून तवा ठेवते. तवा तापलाय, जरा तव्याला तेल लावते. आता तेल लावते. एक साईडनं भाजली, आता एक साईडनं भाजते. आता बघा आपली पोळी कशी फुगली. भाजली पण आणि फुगली पण. आता आपण दुसरी पोळी करायला घेऊया. गॅस मी बारीक करते. पोळी भाजली, आता मी काढते. आता झाली वाटी तयार. आता पुरण भरते. असं दाबायचं. असं वाटून जुळून घ्यायचं. असा हुंडा बनवायचा. असं हाताने दाबायचं दोन्ही हाताने. आता लाटाय घ्यायची. हलक्या हाताने लाटायच्या. अशी गोल लाटायची पोळी. आता पोळी मी टाक
ही बघा आपली पुरणपोळी कशा प्रकारे भाजली जात आहे. आता भाजली ही पोळी, आता मी काढते. ही बघा कशा प्रकारे तयार झाली आहे आपली पुरणपोळी. ही बघा एवढी मोठी पुरणपोळी. कशी सॉफ्ट आहे. जर तुम्हाला माझ्या पुरणपोळीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रीमा फूडीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. माझ्या आमटीची रेसिपी जर तुम्हाला पाहायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता.